नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC ऐकूमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्राचे गृहमंत्री बघा अनिल देशमुख यांनी नुकतेच एक प्रेस कॉन्फरन्समध्ये राज्यात लवकरच पोलीस पदाची मेगा भरती होणार आहे अशी घोषणा केली आहे. तर ही आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण न्यूज आहे बघा मित्रांनो, कारण बरेच दिवस झाले आपली मेगा भरतीसाठी काही न्यूज आली नाही. ओके, ही खूप महत्त्वपूर्ण न्यूज आहे. तर तुम्ही ती न्यूज आता पहा काय म्हणतात ते. महाराष्ट्रामध्ये 12,500 नवीन पोलीस भरती करण्याचा निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये घेण्यात आलेला आहे आणि त्यानुसार पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पोलिसांची भरती म्हणजे 12,500 पोलिसांची भरती इथे महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्याची प्रक्रिया आम्ही लवकरच आज निर्णय झाला. त्याची पुढची प्रक्रिया लवकरात लवकर चालू होईल, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये आपल्या ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील आमच्या तरुणींना आणि तरुणांना चांगल्या पद्धतीनं. त्यानंतर एक महत्त्वपूर्ण पॉईंट राहतो ते म्हणजे बघा, या मेगा भरतीसाठी मराठा आरक्षण लागू असणार आहे का नाही. तर बघा, याबाबत त्यांनी सांगितलं असं काही कोणती कमेंट केलेली नाही, पण शक्यतो बघा जोपर्यंत मराठा आरक्षण म्हणजे काही अध्यादेश निघत नाही किंवा काही इश्यू ते सॉल्व्ह होत नाही तर तोपर्यंत कदाचित ही मेगा भरती होणार नाही. ओके, त्याबाबत जी अपडेट येईन बघा ती आपल्या चॅनलवर लवकरच आपण प्रसिद्ध करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.